म्हणजे दोन व्हेक्टरच्या मॅग्निट्यूडचा प्रॉडक्ट आणि त्यांच्यामधला कोसाइन ऑफ द स्मॉल अँगल, तर त्याला आपण म्हटलं होतं स्केलर प्रॉडक्ट किंवा डॉट प्रॉडक्ट. तर इथे सुद्धा आपल्याला सिमिलर डेफिनेशन करायची आहे. आपण दोन व्हेक्टरचा जो क्रॉस प्रॉडक्ट किंवा व्हेक्टर प्रॉडक्ट जो आहे तो तिसरा व्हेक्टर असतो. ओके, सो इन टर्म्स ऑफ थर्ड व्हेक्टर हा जो क्रॉस प्रॉडक्ट किंवा व्हेक्टर प्रॉडक्ट जो आहे तो आपण डिफाईन करत असतो. तर इनिशियली याची डेफिनेशन बघू आपण. सो डेफिनेशन, ओके, सो व्हेक्टर प्रॉडक्ट ऑफ टू व्हेक्टर, व्हेक्टर प्रॉडक्ट of two vectors is a vector whose magnitude is equal to the product of magnitude of two vectors and sign of the smaller angle between them. So each called vector product or cross product. तर डेफिनेशन मध्ये काय म्हटलं आहे की व्हेक्टर प्रॉडक्ट ऑफ टू व्हेक्टर्स इज अ व्हेक्टर. मग आता व्हेक्टर प्रॉडक्ट ऑफ टू व्हेक्टर म्हणजेच काय की दोन व्हेक्टर्स आहेत समजा पी बार अँड क्यू बार, तर यांचा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे इज अ व्हेक्टर, तो एक व्हेक्टर असतो आणि तो व्हेक्टर डिनोट केलेला आहे आर बार. हुज मॅग्निट्यूड म्हणजे या तिसऱ्या व्हेक्टरची मॅग्निट्यूड इज इक्वल टू द प्रॉडक्ट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ टू व्हेक्टर्स. म्हणजे आता या दोन व्हेक्टरच्या मॅग्निट्यूडचा प्रॉडक्ट म्हणजे आता पी बार आणि क्यू बारची मॅग्निट्यूड होईल पी आणि क्यू, यांचा प्रॉडक्ट पी क्यू अँड द साइन ऑफ द स्मॉलर अँगल बिटवीन देम म्हणजे साइन थीटा. ओके, सो देअरफॉर तर पी बार आणि क्यू बार या दोन व्हेक्टरसाठी क्रॉस प्रॉडक्ट कसा लिहिणार आपण की दॅट इज अ पी बार क्रॉस क्यू बार इक्वल्स टू आर बार. सो विच इज इक्वल्स टू the product of magnitude of two vectors म्हणजेच p into q and sin theta into u cap r. Okay, so the cross product or vector product of two vector is a vector whose magnitude is equals to the product of magnitude of two vector and the sine of the smaller angle between them. So हा product आपल्याला mathematically अशा पद्धतीने डिनोट करता येतो, that is the pq sin theta into u cap r. तर यू कॅप आर काय, इट इज अ युनिट व्हेक्टर अँड विच इज अ परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ दिस टू व्हेक्टर्स. म्हणजे आता हा पी बार आणि हा क्यू बार असेल तर यांच्या प्लेनला असणारा परपेंडिक्युलर असणारा म्हणजेच हा युनिट व्हेक्टर असेल यू कॅप आर. सो विच गिव्स द डायरेक्शन ऑफ दिस प्रॉडक्ट व्हेक्टर. हा यू कॅप आर जो युनिट व्हेक्टर आहे तो प्रॉडक्ट व्हेक्टरची डायरेक्शन डिनोट करतो. म्हणजे प्रॉडक्ट व्हेक्टर म्हणजे आर बार जो आहे तो सुद्धा या दोन व्हेक्टरच्या प्लेनला कसा आहे परपेंडिक्युलर आहे. अँड दिस डायरेक्शन इज गिवन बाय राईट हँड स्क्रू रूल. याची डायरेक्शन जी आहे ती राईट हँड स्क्रू रूलनं आपल्याला डिनोट करता येते. सो हेअर यू कॅप आर इज युनिट व्हेक्टर perpendicular to the plane of p bar and q bar, तर यांच्या प्लेनला तो परपेंडिक्युलर असतो. which gives the direction of r bar by right hand screw rule, by right hand screw rule. ओके, तर राईट हँड स्क्रू रूलनुसार आपण या युनिट व्हेक्टरची डायरेक्शन जी आहे ती फाइंड आउट करू शकतो. आणि याची डायरेक्शन जी आहे ती या दोन व्हेक्टरच्या प्लेनला कशी असते परपेंडिक्युलर. म्हणजे जो प्रॉडक्ट व्हेक्टर आहे आर बार त्याची डायरेक्शन सुद्धा या दोन व्हेक्टरच्या प्लेनला परपेंडिक्युलर आहे. ओके, तर राईट हँड स्क्रू रूल काय
कीप द राईट हँड स्क्रू रूल, म्हणजे एखादा स्क्रू जो राईट हँड साईडनं किंवा राईट हँड साईडनं आपण जर फिरवला आणि तो फिरत असताना त्याची टीप ज्या डायरेक्शननं ॲडव्हान्स होईल किंवा वर येईल, तर दॅट डायरेक्शन इज द डायरेक्शन ऑफ दिस युनिट व्हेक्टर म्हणजेच प्रॉडक्ट व्हेक्टर. फॉर एक्झाम्पल समजा हा स्क्रू आहे, ओके, आणि याला आपण राईट हँडनं फिरवत आहोत आणि असं फिरवता वेळेस जर ही टीप अपवर्ड डायरेक्शननं मूव्ह होत असेल तर ही जी डायरेक्शन आहे, सो दिस डायरेक्शन इज ऑफ युनिट व्हेक्टर म्हणजेच प्रॉडक्ट व्हेक्टरची ही असेल डायरेक्शन. ओके, तर हा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे तो आपण घेतला फ्रॉम पी टू क्यू. आता क्रॉस प्रॉडक्ट आपल्याला पीचा क्यू सोबत घ्यायचा असेल म्हणजेच फ्रॉम क्यू टू पी. ओके, तर याच्यासाठी अकॉर्डिंग टू राईट हँड रूल का होईल, इथं लाईक दिस आपल्याला असा डिनोट करता येईल. म्हणजेच डायरेक्शन ऑफ दिस प्रॉडक्ट व्हेक्टर जो आता इथं एस बारनं डिनोट केला तो असेल व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शननं, व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शन. ओके, तर अशा पद्धतीनं जर आपण क्यू टू पी जर समजा व्हेक्टर प्रॉडक्ट जर घेतला तर यांचा प्रॉडक्ट व्हेक्टर जो आहे तो या प्लेनला परपेंडिक्युलर असेल पण त्याची डायरेक्शन असेल व्हर्टिकल डाऊनवर्ड. पी टू क्यू डायरेक्शन ऑफ दिस प्रॉडक्ट व्हेक्टर व्हर्टिकल अपवर्ड आणि क्यू टू पी डायरेक्शन ऑफ प्रॉडक्ट व्हेक्टर व्हर्टिकल डाऊनवर्ड. ओके, मग आता इथं व्हेक्टर तेच आहेत म्हणजे व्हेक्टरची मॅग्निट्यूड जी आहे ती सेम आहे. ओके, आणि म्हणून जो काही प्रॉडक्ट मिळेल तो प्रॉडक्टसुद्धा आपल्याला सेम मिळणार, पण यांची डायरेक्शन जी आहे ती अपोजिट आहे. डायरेक्शन कशी आहे, अपोजिट. ओके, फ्रॉम पी टू क्यू व्हर्टिकल अपवर्ड, फ्रॉम क्यू टू पी व्हर्टिकल डाऊनवर्ड. त्यावेळेस हा जो प्रॉडक्ट जर आपण असा घेतला पी बार क्रॉस क्यू बार इक्वल्स टू क्यू बार क्रॉस पी बार, तर असा प्रॉडक्ट आपल्याला मिळणार नाही. यांची मॅग्निट्यूड सेम असेल पण डायरेक्शन कशी असेल, अपोजिट असेल. ओके, त्याच्यावरून आपल्याला याचे कॅरेक्टरिस्टिक्स लिहिता येतात. याचा एक्झाम्पल म्हणजेच काय की जसं आपण म्हटलं की एखादा चार्ज क्यू आहे आणि तो मूव्ह होत आहे विथ अ वेलॉसिटी व्ही बार इन अ युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड व्ही बार, तेव्हा ती मॅग्नेटिक फील्ड जी आहे ती ते चार्जवरती जो फोर्स एक्झर्ट करतो तर तो फोर्स आपल्याला या क्रॉस प्रॉडक्ट किंवा व्हेक्टर प्रॉडक्टने डिनोट करता येतं. तर एक्झाम्पलमध्ये लिहिलं होतं आपण फोर्स ॲक्टिंग ऑन द चार्ज क्यू मूव्हिंग विथ अ वेलॉसिटी व्ही बार इन युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड दॅट इज क्यू इन टू व्ही बार क्रॉस बी बार. म्हणजे चार्जवरती एक्झर्ट होणारा हा जो फोर्स आहे तर व्ही बार आणि बी बारच्या प्लेनला असतो परपेंडिक्युलर. ओके, तर असे आणखी दोन एक्झाम्पल आपण घेतले होते. नेक्स्ट बघितले होते आपण याचे कॅरेक्टरिस्टिक्स. ओके, तर नेक्स्ट पॉईंट आहे आता कॅरेक्टरिस्टिक्स. तर कॅरेक्टरिस्टिक्समध्ये काय म्हटलं होतं आपण की व्हेक्टर प्रॉडक्ट डज नॉट ओबेज द कम्युटेटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. कम्युटेटिव्ह लॉ जो आहे तो हा ओबेज करत नाही, कारण जो व्हेक्टर जो प्रॉडक्ट व्हेक्टर आहे तर त्याची डायरेक्शन जी आहे ती असते अपोजिट. म्हणजेच आपल्याला मॅग्निट्यूड जरी सेम मिळाली तरी यांची डायरेक्शन जी आहे ती अपोजिट असते आणि म्हणून कम्युटेटिव्ह लॉ जो आहे तो ओबेज होत नाही. सो कॅरेक्टरिस्टिक्स इट डज नॉट ओबेज कम्युटेटिव्ह लॉ. इट डज नॉट obeys commutative law of multiplication. तर कम्युटेटिव्ह लॉ काय की पी बार क्रॉस क्यू बार डज नॉट इक्वल्स टू क्यू बार क्रॉस पी बार. ओके, तर अशा पद्धतीने जर आपण व्हेक्टर प्रॉडक्ट घेतला तर तो इक्वल मिळत नाही. म्हणजेच मॅग्निट्यूड इक्वल असते पण डायरेक्शन काय असते, अपोजिट असते. दॅट इज पी बार मॅग्निट्यूड ऑफ पी बार क्रॉस क्यू बार इज इक्वल्स टू मॅग्निट्यूड ऑफ क्यू बार क्रॉस पी बार बट विथ अ निगेटिव्ह साईन. हे निगेटिव्ह साईन काय शो करते की यांच्या प्रॉडक्ट व्हेक्टरची जी डायरेक्शन आहे ती कशी आहे, अपोजिट आहे. कशी आहे, अपोजिट. ओके, तर हे झालं फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक दॅट इज अ व्हेक्टर प्रॉडक्ट डज नॉट ओबेज द कम्युटेटिव्ह लॉ. सेकंड कॅरेक्टरिस्टिक होती इट ओबेज द डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. सो इट ओबेज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. ओके, सो ॲज अ एक्झाम्पल आपण तीन व्हेक्टर कन्सिडर केले ते. सो ए बार क्रॉस
बी बार प्लस सी बार. तर हा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे तो आपण ओव्हर दिस ब्रॅकेट डिस्ट्रीब्यूट करू शकतो. याला आपल्याला लिहिता येईल दॅट इज ए बार क्रॉस बी बार प्लस ए बार क्रॉस सी बार. तर हा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे तो अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला लिहिता येतो. तर हा झाला डिस्ट्रीब्युटिव्हला. थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स जे आहे त्याच्यामध्ये आपण स्पेशल केसेस जे आहे ते कन्सिडर केले होते. ओके, लेट सी द स्पेशल केसेस. ओके, आय होप हे दोन कॅरेक्टरिस्टिक्स जे आहे तुमच्या लक्षात आले असतील. ओके, so special cases, third characteristics, that is the special cases मधली फर्स्ट केस आपण म्हटलं होतं इफ थीटा इक्वल्स टू 0. म्हणजे आता पी बार आणि क्यू बार मध्ये अँगल जर 0 असेल याचा अर्थ काय की पी बार आणि क्यू बार हे जे दोन वेक्टर्स आहेत हे कसे आहेत, हे पॅरलल आहेत. दॅट इज पी बार अँड क्यू बार आर पॅरलल. हे दोन वेक्टर कसे आहेत, पॅरलल आहेत. ओके, सो देअरफॉर that is the p bar cross q bar equals to p into q sin 0 degree. ओके, sin 0 ची व्हॅल्यू जी आहे ती मिळते 0. ओके, सो इंटू 0 सिन्स sin 0 इज 0 आणि म्हणून क्रॉस प्रॉडक्ट जो आहे तो काय मिळतो आपल्याला 0 मिळतो. ओके, तर याच्यावरून आपल्याला हे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे किंवा या स्पेशल केसवरून आपण त्यांच्या युनिट व्हेक्टरसाठी सुद्धा कॅरेक्टरिस्टिक आपण डिनोट करू शकतो की दोन व्हेक्टर जर पॅरल असतील म्हणजे हे दोन व्हेक्टर्स मे बी अलॉंग एक्स ॲक्सिस मे बी अलॉंग वाय ॲक्सिस समजा अशा पद्धतीनं आहेत. ओके, पी बार आणि क्यू बार त्यांच्यामधला अँगल जो आहे तो 0 होईल. पण ही दोन व्हेक्टर्स असतील अलॉंग एक्स ॲक्सिस. ओके, तर अलॉंग एक्स ॲक्सिस जे युनिट व्हेक्टर असतात ते आहे आय कॅप. याचा युनिट व्हेक्टर सुद्धा असेल आय कॅप. म्हणजे आय कॅप क्रॉस आय कॅप काय मिळेल, 0 मिळेल. तर सिमिलरली आपण म्हटलं होतं हे दोन व्हेक्टर मे बी अलॉंग वाय ॲक्सिस असू शकतात, दे मे बी अलॉंग झेड ॲक्सिस. आणि त्यावेळेस त्या रिस्पेक्टिव्ह ॲक्सिसवरचे जे युनिट व्हेक्टर्स आहेत तर त्यांचा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे तो 0 मिळतो. त्याला आपण असं लिहिलं होतं की फॉर युनिट व्हेक्टर आय कॅप क्रॉस आय कॅप इक्वल्स टू जे कॅप क्रॉस जे कॅप इक्वल्स टू के कॅप क्रॉस के कॅप इक्वल्स टू 0. ओके, किंवा जे नेक्स्ट फोर्थ कॅरेक्टरिस्टिक्स आहे की हे दोन व्हेक्टर जर इक्वल असतील म्हणजे पी बार इक्वल्स टू क्यू बार असेल तर तेव्हा सुद्धा आपल्याला इन केस ऑफ युनिट व्हेक्टर्स हे कॅरेक्टरिस्टिक असं डिनोट करता येते की द क्रॉस प्रॉडक्ट ऑफ युनिट व्हेक्टर विथ इट सेल्फ जो आहे तो मिळतो 0. क्रॉस प्रॉडक्ट ऑफ युनिट व्हेक्टर विथ इट सेल्फ जो आहे तो 0 मिळतो. सेकंड स्पेशल केसमध्ये काय म्हटलं होतं इफ थीटा इक्वल्स टू 180 डिग्री. थीटा जो आहे तो 180 डिग्री म्हणजेच काय की पी बार अँड क्यू बार जे आहे ते अँटी पॅरलल आहे. दॅट इज P bar and Q bar are anti-parallel. Okay, anti-parallel. तर अशा वेळेस हा क्रॉस प्रॉडक्ट का होईल. सो देअरफॉर दॅट इज P bar cross Q bar equals to PQ sin 180 degree. Sin 180 again 0. That is PQ into 0. So again 0 मिळेल आपल्याला. सो sin 180 डिग्री जे आहे ते आहे 0. ओके, तर जेव्हा या दोन व्हेक्टरमधला अँगल जो आहे तो 180 डिग्री असेल म्हणजेच हे दोन व्हेक्टर कसे असतील, अँटी पॅरलल असतील आणि त्यावेळेस सुद्धा यांचा क्रॉस प्रॉडक्ट जो आहे तो काय मिळतो, 0 मिळतो. ओके, तर ह्या दोन स्पेशल केस तुमच्या लक्षात आले असतील. इफ द टू व्हेक्टर्स आर पॅरलल ऑर अँटी पॅरलल देन देअर क्रॉस प्रॉडक्ट जो आहे तो 0 मिळतो. ओके, थर्ड जी स्पेशल केस आहे इफ थीटा इज अ 90 डिग्री. थीटा जो आहे तो जर 90 डिग्री जर असेल. ओके, त्याचा अर्थ काय की हे दोन व्हेक्टर जे आहेत ते परपेंडिक्युलर आहेत. ओके, सो इफ थीटा इक्वल्स टू 90 डिग्री दॅट इज पी बार अँड क्यू बार आर परपेंडिक्युलर आणि मग आता त्यांचा आपल्याला क्रॉस प्रॉडक्ट काय मिळेल. दॅट इज पी बार क्रॉस क्यू बार इक्वल्स टू
पी क्यू साईन 90 आणि साईन 90ची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे 1 असते आणि पी इंटू क्यू सो इंटू 1 दॅट इज अ पी क्यू. ओके, तर क्रॉस प्रॉडक्ट आपल्याला तेव्हाच मिळतो की जेव्हा हे जे दोन व्हेक्टर्स आहेत हे परपेंडिक्युलर असतील. ओके, मग आता इन केस ऑफ युनिट व्हेक्टर आपल्याला माहीत आहे की दोन व्हेक्टरचा जो क्रॉस प्रॉडक्ट आहे तो थर्ड व्हेक्टर असतो. तर सिमिलरली समजा यांच्या युनिट व्हेक्टरचा जर क्रॉस प्रॉडक्ट घेतला आपण परपेंडिक्युलर असता वेळेस तर ते दोन युनिट व्हेक्टर त्या दोन युनिट व्हेक्टरला जो युनिट व्हेक्टर परपेंडिक्युलर असेल तर इक्वल टू दॅट व्हेक्टर असेल क्रॉस प्रॉडक्ट. म्हणजे समजा हा आहे अलॉंग एक्स ॲक्सिस आय कॅप, ओके, अलॉंग वाय ॲक्सिस आहे समजा जे कॅप, ओके, आणि अलॉंग झेड ॲक्सिस आहे समजा के कॅप. तर आय कॅप क्रॉस जे कॅप जर घेतला आपण दॅट इज आय कॅप क्रॉस जे कॅप, तर या दोन युनिट व्हेक्टरचा क्रॉस प्रॉडक्ट हा तिसऱ्या युनिट व्हेक्टरच्या बरोबर असेल. म्हणजे हा क्रॉस प्रॉडक्ट कसा असतो की जो तिसरा व्हेक्टर या दोन व्हेक्टरच्या प्लेनला परपेंडिक्युलर, मग या दोन व्हेक्टरच्या प्लेनला परपेंडिक्युलर असणारा युनिट व्हेक्टर कोणता आहे के कॅप. आणि म्हणून काय करणार आय कॅप क्रॉस जे कॅप इक्वल्स टू के कॅप. ओके, सिमिलरली जे कॅप क्रॉस के कॅप इक्वल्स टू आय कॅप आणि के कॅप क्रॉस आय कॅप इक्वल्स टू जे कॅप. आता आपल्याला माहिती आहे की क्रॉस प्रॉडक्ट जर रिव्हर्स घेतला तर डायरेक्शन जी आहे ती अपोजिट असते आणि ते डिनोट करतो आपण निगेटिव्ह साईन. ओके, म्हणजे हा क्रॉस प्रॉडक्ट घेतला आपण समजा जे कॅप टू आय कॅप असा घेतला, जे कॅप टू आय कॅप. सो जे कॅप क्रॉस आय कॅप मिळेल मायनस के कॅप. हा क्रॉस प्रॉडक्ट के कॅप क्रॉस जे कॅप मायनस आय कॅप आणि आय कॅप क्रॉस के कॅप मिळेल मायनस जे कॅप. जसं पी बार क्रॉस क्यू बार इक्वल्स टू आर बार होता आणि क्यू बार क्रॉस पी बार तो मिळेल मायनस आर बार. ओके, म्हणजे अपोजिट. ओके, तर फॉर द युनिट व्हेक्टर याच्यासाठी आपल्याला लिहिता येईल दॅट इज आय कॅप क्रॉस जे कॅप इक्वल्स टू के कॅप, जे कॅप क्रॉस के कॅप इक्वल्स टू आय कॅप, के कॅप क्रॉस आय कॅप इक्वल्स टू जे कॅप. आणि याच्या अपोजिट काय लिहिता येईल आपल्याला की जे कॅप क्रॉस आय कॅप इक्वल्स टू मायनस के कॅप, के कॅप क्रॉस जे कॅप इक्वल्स टू मायनस आय कॅप क्रॉस के कॅप इक्वल्स टू मायनस जे कॅप. ओके, तर या तिसऱ्या स्पेशल केसवरून आपल्याला युनिट व्हेक्टरसाठी सुद्धा ही कॅरेक्टरिस्टिक जी आहे ती अशी डिफाईन किंवा डिनोट करता येते. ओके, तर लेट्स सी द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स. ओके, समजा हे दोन व्हेक्टर जे आहे ते जर समजा इक्वल जर असतील, ओके, तर ही झाली थर्ड. फोर्थ कॅरेक्टरिस्टिक्स काय लिहिता येईल आपल्याला the fourth characteristics if p bar equals to q bar, therefore so that is the p bar cross q bar equals to लिहिता येईल p bar cross p bar यांची मॅग्निट्यूड जी आहे इन टर्म्स ऑफ मॅग्निट्यूड याला घेतला आपण इक्वल्स टू q bar क्रॉस q bar इक्वल्स टू मिळेल 0. ओके, आणि इन केस ऑफ युनिट व्हेक्टरसाठी सुद्धा आपल्याला आय कॅप क्रॉस आय कॅप म्हणजेच द क्रॉस प्रॉडक्ट ऑफ द व्हेक्टर विथ इट सेल्फ जर 0 असेल, क्रॉस प्रॉडक्ट ऑफ अ व्हेक्टर विथ इट सेल्फ जर 0 असेल तर क्रॉस प्रॉडक्ट ऑफ युनिट व्हेक्टर विथ इट सेल्फ ऑल्सो काय मिळेल 0च मिळेल. सो दॅट इज द आय कॅप क्रॉस आय कॅप इक्वल्स टू जे कॅप क्रॉस जे कॅप इक्वल्स टू के कॅप क्रॉस के कॅप इक्वल्स टू 0. ओके, लेट्स सी द फिफ्थ कॅरेक्टरिस्टिक्स दॅट इज द व्हेक्टर प्रॉडक्ट इन टर्म्स ऑफ रेक्टँग्युलर कंपोनंट. तर इथं आपण पी बार व्हेक्टर कन्सिडर केला त्याचे कंपोनंट अलॉंग एक्स वाय आणि झेड ॲक्सिस, क्यू बारचे कंपोनंट अलॉंग एक्स वाय आणि झेड ॲक्सिस. तर यांचा क्रॉस प्रॉडक्ट पी बार क्रॉस क्यू बार हे व्हॅल्यू आपण प्लेस केल्या. आता पहिल्या व्हेक्टरचा जो कंपोनंट आहे त्या कंपोनंटनं या क्यू बारच्या प्रत्येक कंपोनंटला आपण मल्टिप्लाय करणार. ओके, तर विच इज इक्वल्स टू काय मिळेल आपल्याला, तर मिळेल आपल्याला पी एक्स
पी एक्स इंटू क्यू एक्स आय कॅप क्रॉस आय कॅप पी एक्स इंटू क्यू वाय पी एक्स इंटू क्यू वाय युनिट वेक्टर I cap cross j cap I cap cross j cap plus px into qz px into qz. So I cap unit vector into k cap plus. Similarly py चा आपण प्रॉडक्ट घेणार विथ qx qy qz आणि pz चा सुद्धा प्रॉडक्ट घेणार विथ देअर युनिट वेक्टर. ओके, सो प्लस का होईल का आता घेणार पी वाय. सो पी वाय इंटू क्यू एक्स हा असेल आय कॅप क्रॉस सॉरी पी वाय हा जे कॅप क्रॉस आय कॅप प्लस पी वाय इंटू क्यू वाय जे कॅप क्रॉस जे कॅप प्लस पी वाय इंटू क्यू झेड जे कॅप क्रॉस के कॅप प्लस. तसंच पी झेडचा घ्या. So that is a pz into qx k cap cross I cap plus pz into qy k cap cross j cap plus pz into qz हा होईल k cap cross k cap. ओके, आता ज्या कॅरेक्टरिस्टिक्स यूज केल्या त्या कॅरेक्टरिस्टिक्स सारखा होईल. आय कॅप क्रॉस आय कॅप 0 क्रॉस प्रॉडक्ट ऑफ युनिट वेक्टर विथ इटसेल्फ 0 म्हणजे आय कॅप क्रॉस आय कॅप 0 म्हणजे ही टोटल टर्म 0 जे कॅप क्रॉस जे कॅप 0 के कॅप क्रॉस के कॅप 0. ओके, आता आय कॅप क्रॉस जे कॅप हा प्रॉडक्ट मिळेल इक्वल्स टू के कॅप. आय कॅप क्रॉस के कॅप हा मिळेल मायनस जे कॅप आय टू के. जे कॅप क्रॉस आय कॅप हा मिळेल मायनस के कॅप. जे कॅप क्रॉस के कॅप जे टू के हा मिळेल प्लस आय कॅप. के कॅप क्रॉस आय कॅप के टू आय हा मिळेल प्लस जे कॅप आणि के कॅप क्रॉस जे कॅप. ओके, तर हा मिळेल आपल्याला मायनस आय कॅप. ओके, तर बुक्समध्ये ह्या कॅरेक्टरिस्टिक दिलेल्या आहे. आता जे सिमिलर युनिट वेक्टर्स आहेत ते जर कंबाईन केले म्हणजेच प्लस आय कॅप हा आणि मायनस आय कॅप. ओके, याच्यामधून आय कॅप जर कॉमन काढला आपण आता ही स्टेप आपण डायरेक्टली यूज करत आहोत. सो विच इज इक्वल्स टू आय कॅप इन ब्रॅकेट प्लस आय कॅप का होईल की दॅट इज अ पी वाय इंटू क्यू झेड मायनससाठी काय आहे पी झेड इंटू क्यू वाय प्लस जे कॅप. तर प्लस जे कॅप म्हणजे ही टर्म आणि ही टर्म याच्यातून प्लस जे कॅप जायतो आपण जे कॅप जायतो कॉमन घेतला म्हणजे पी झेड इंटू क्यू एक्स मायनस इथं मिळेल पी एक्स इंटू क्यू झेड प्लस के कॅप. तर हा प्लस के कॅप आणि मायनस के कॅप याच्यामधून आपण के कॅप घेतला तर पी एक्स क्यू वाय मायनस आपल्याला मिळेल इथं पी वाय क्यू एक्स. ओके, तर हाच प्रॉडक्ट जो आहे तो आपल्याला बाय युजिंग डिटर्मिनंट सुद्धा सॉल्व करता येतो. ओके, तर डिटर्मिनंटनुसार सुद्धा आपल्याला असंच मिळते. पण त्यामध्ये काय होत आहे की डिटर्मिनंटनुसार लेट्स सी. ओके, तर हा झाला पी बार क्रॉस क्यू बार. ओके, तर बाय युजिंग डिटर्मिनंट कसं सॉल्व करणार याला तर आय होप हे कॅरेक्टरिस्टिक्सवर आपण इथे यूज केलं तुम्हाला तुमच्या लक्षात येईल. या बुक्समध्ये सुद्धा ते दिलेलं आहे ते बघून घ्या. ओके, तर बाय युजिंग डिटर्मिनंट परत याला आपण सॉल्व करू. ओके, बाय युजिंग डिटर्मिनंट. सो पी बार क्रॉस क्यू बार डिटर्मिनंटमध्ये युनिट वेक्टर आय कॅप जे कॅप के कॅप डिनोट करावं लागतील. ओके, त्याच्यानंतर यांचे कंपोनंट पी एक्स पी वाय पी झेड क्यू एक्स क्यू वाय क्यू झेड. ओके, तर जसं आपण आता
पहिल्या युनिट वेक्टरसाठी आपल्याला घ्यायचा आहे क्रॉस प्रॉडक्ट, तेव्हा हा जो पहिला युनिट वेक्टर जो आहे तो कन्सिडर करा. हा पहिला कॉलम जो आहे तो निग्लेक्ट करायचा आणि हा डिटर्मिनंट जे 2/2 जे आहे त्याच्यासाठी घ्यायचा क्रॉस प्रॉडक्ट. म्हणजेच सो पी बार क्रॉस क्यू बार इक्वल्स टू आय कॅप. ओके, तर हा होईल पी वाय इंटू क्यू झेड आणि त्याच्यानंतर होईल पी झेड इंटू क्यू वाय. तर अशा पद्धतीनं हा क्रॉस प्रॉडक्ट घेणार, जसं पी वाय इंटू क्यू झेड मायनस पी झेड इंटू क्यू वाय. ओके, सो पी वाय इंटू क्यू झेड मायनस पी झेड इंटू क्यू वाय. ओके, प्लस जे कॅप. आता जे कॅपसाठी हा कॉलम जो आहे तो सोडून द्या. ओके, आता इथं जसा फर्स्ट कंपोनंट घेतला आपण एव्हरी टाईम, म्हणजे इथं पी वाय इंटू क्यू झेड आणि पी झेड इंटू क्यू वाय. तर जे कॅपसाठी आपल्याला तसं करून जमणार नाही. तर जे कॅपसाठी काय करावं लागतं आपल्याला, की जो सेकंड कंपोनंट आहे तो इनिशियली घेतला तरच प्लस साईन येते. ओके, म्हणजेच पी झेड इंटू क्यू एक्स, पी झेड इंटू क्यू एक्स हा वाला. सो दॅट इज पी झेड इंटू क्यू एक्स मायनस पी एक्स इंटू क्यू झेड. सो पी झेड इंटू क्यू एक्स मायनस पी एक्स इंटू क्यू झेड. ओके, प्लस के कॅप. के कॅपसाठी हा कॉलम सोडून द्या क्रॉस प्रॉडक्ट. आता घ्यायचा फर्स्ट कंपोनंट म्हणजेच पी एक्स इंटू क्यू वाय, पी एक्स इंटू क्यू वाय मायनस पी वाय इंटू क्यू एक्स, पी वाय इंटू क्यू एक्स. ओके, तर आपल्याला जे कॅपसाठी जर पहिला कंपोनंट घ्यायचा असेल जे कॅपसाठी पी एक्स, तर याला आपल्याला निगेटिव्ह साईननं मल्टिप्लाय करावं लागते आणि तेव्हा आपल्याला मग पहिला कंपोनंट जे कॅपसाठी सुद्धा घेता येतो. म्हणजेच पी एक्स इंटू क्यू झेड असं लिहिता येते आपल्याला. जसं हा जो प्रॉडक्ट आहे तो इनिशियल येणार आणि पी झेड इंटू क्यू एक्स तो नंतर लिहिता येणार. म्हणजेच हा प्रॉडक्ट कसा लिहिता येईल, दॅट इज आय कॅप इंटू पी वाय इंटू क्यू झेड मायनस पी झेड इंटू क्यू वाय मायनस जे कॅप. म्हणजे मायनस साईननं मल्टिप्लाय केलं तर हे प्लस होईल. म्हणजे याला लिहिता येईल पी एक्स इंटू क्यू झेड मायनस पी झेड इंटू क्यू एक्स. बाकी ॲज इट इज के कॅपसाठी दॅट इज के कॅप इंटू पी एक्स इंटू क्यू वाय मायनस पी वाय इंटू क्यू एक्स. तर दोन्ही पद्धतीनं आपण कोणत्याही पद्धतीनं समजा हा क्रॉस प्रॉडक्ट घेतला विथ अ मायनस साईन और विथ अ प्लस साईन, हा जो प्रॉडक्ट आहे तो सेम मिळतो. ओके, तर अशा पद्धतीनं बाय युजिंग द कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला हा क्रॉस प्रॉडक्ट जो आहे तो घेता येतो. शेवटची जी कॅरेक्टरिस्टिक्स आहे तर ती आहे दॅट इज अ magnitude of the cross product of the two vector is equals to the area of parallelograms. Okay, so magnitude of cross product is equals to the area of parallelogram whose two adjacent side represent these two vectors. Okay, the sixth characteristic है कि magnitude of cross product is equal to area of parallelogram whose two adjacent side represent that two vectors. Okay, आता एक parallelogram जो आहे तो ड्रॉ करू आपण. ओके, कन्सिडर करा that is a O A O B. ओके, अलॉंग ओ ए वेक्टर पी बार आहे. पॅरलेलोग्राम म्हटल्यानंतर ह्या साईड ज्या आहेत त्या पॅरलेल असतील लाईक दिस. ओके, अलॉंग ओ बी आहे टू वेक्टर. सो दिस इज अ पॅरलेलोग्राम्स हुज ॲडजेसंट साईड रिप्रेझेंट दिस टू वेक्टर, की ज्यांचा क्रॉस प्रॉडक्ट घ्यायचा तर ते दोन वेक्टर आहेत अलॉंग द टू ॲडजेसंट साईड्स ऑफ द पॅरलेलोग्राम्स. ओके, याला डिनोट करू आपण सी. ओके, मग आता the magnitude of cross product is equals to the area of parallelogram. So area of parallelogram काय आहे, that is the area of parallelograms, that is the OACB equals to half base into height, that is the half base into height, that is the base into height. त्याचा बेस जो आहे तो आहे OA. ओके, आणि हाईट आपण कन्सिडर करू
बी डी हा परपेंडिक्युलर, दॅट इज अ बी डी ही असेल हाईट, सो दॅट इज अ बी डी. ओके, आणि थिटा जो आहे तो अँगल असेल बिटवीन पी बार अँड क्यू बार. ओके, मग आता आपल्याला बी डी माहीत नाही, मग बी डी जर फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला इन ट्रायंगल ओ डी सीमध्ये घ्यावं लागेल साइन थिटा. सो देअर फोर इन ट्रायंगल ओ डी सी ओ डी बी साइन थिटा आपल्याला काय मिळतं, तर साइन थिटा मिळतो आपल्याला दॅट इज एच अपॉन क्यू, अपोजिट साईड अपॉन हायपोटॅमस, आणि म्हणून एच काय मिळतं दॅट इज अ क्यू साइन थिटा. ओके, मग आता ही बी डी इक्वल्स टू आहे, सो विच इज इक्वल्स टू काय होईल ओ ए इंटू अलॉंग ओ ए आहे वेक्टर पी बार, त्याची मॅग्निट्यूड दॅट इज हा मिळेल आपल्याला दॅट इज अ पी इंटू पी क्रॉस एच, एचची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला दॅट इज पी इंटू क्यू साइन थिटा, अँड विच इज अ नथिंग बट द मॅग्निट्यूड ऑफ पी बार क्रॉस क्यू बार. सो द एरिया ऑफ पॅरलोग्राम काय मिळते किंवा द मॅग्निट्यूड ऑफ द क्रॉस प्रॉडक्ट इज इक्वल्स टू द एरिया ऑफ पॅरलोग्राम्स. ओके, सो आय होप तुम्हाला हा क्रॉस प्रॉडक्ट जो आहे तो समजला असेल. बाकीचे पॉईंट्स जे आहेत आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण. सो थँक्यू.